यवतमाळ शहरातही पाऊस मुसळधार असून जनजीवन प्रभावित झाले आहे. मंगळवारी दुपारी धुवाधार पावसाने यवतमाळकरांची दाणादाण उडवली. यवतमाळ शहरातही 4 दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. 4 दिवसात शहरवासियांना सूर्यदर्शन झालेले नसून पावसाची रिपरिप सुरू आहे. घराबाहेर निघणारी मंडळी छत्री रेनकोट घेऊनच बाहेर पडत आहे. हा पाऊस भूगर्भातील जलसाठा वाढविण्यास मदत करणारा ठरणारा असून निवणा धरणाचाही जलस्तर वाढत आहे. निवणा ओव्हरफ्लो व्हायला अजून अवधी असला तरी धोधो पाऊस 2 दिवस बरसल्यास निवणा ओव्हरफ्लो होऊन चाबडोहचे पाणी वाढू शकेल. दरम्यान पावसामुळे जनजीवन अस्ताव्यस्त झाले आहे. सर्वाधिक समस्या यवतमाळच्या रस्त्यांची झाली असून रस्ते पाण्याखाली गेले आहे. शहरभर खोदकाम झाल्याने ते मार्ग चिखलमय झाले आहे. त्यामुळे वाहनधारकांना वाहन चालविणे अवघड झाले आहे. अपघाताचीही शक्यता बळावली आहे. ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचले असून नगरपालिकेच्या दुर्लक्षपणामुळे नाल्या चोकअप झाल्याने सांडपाणी रस्त्यावर व घरांमध्ये शिरत आहे. जिल्हाधिकारी कार्यालया शेजारी पावसामुळे वृक्ष कोसळल्यानंतर महादेव मंदिराजवळील मॉन्टेसरी शाळेजवळील भले मोठे चिंचेचे झाड अचानक कोसळले. रात्रीच्या सुमारास हे झाड कोसळल्याने सुदैवाने कोणालाही इजा झाली नाही. दरम्यान हे झाड विद्युत रोहित्रावर पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला. वाहतूक देखील ठप्प पडली होती. रस्त्याच्या मधोमध हे वृक्ष आडवे पडल्याने ते कापून रस्ता मोकळा करण्याचे व वीज पुरवठा सुरळीत करण्याचे देखील काम सुरू होते.